मीडियम आकाराचा कांदा, 1 टमॅटो, आलं लसूण, कसुरी मेथी, किचन किंग मसाला, गरम मसाला, हळद, लवंग, दालचिनी, विलायची आणि तेजपत्ता. पनीर घेतला आहे 250 ग्रॅम. कांदा छान परतून घ्यायचा. त्यामध्ये आता मी 2-3 काजू घालून घेत आहे आणि त्यामध्ये टमॅटो घालून घेत आहे. आता हे छान परतून झाल्यावर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात घालून हे वाटून घ्यायचं. आता इथे मी थोडंसं तेल टाकून हे पनीर छान परतून घेते. इथे तेल किंवा बटरही वापरू शकता. जिरं घालून, खडे मसाले घालून तयार केलेलं वाटण घालून घेत आहे आणि इथे मसाला घालून घेत आहे. मसाला छान परतून झाला त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि कसुरी मेथी आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तळलेलं पनीर ह्यामध्ये घालायचं आणि 1 ते 2 वाफ आणून द्यायचं. आता यामध्ये मी फ्रेश दुधावरची साई घातली आहे. तयार आहे आपली पनीरची भाजी. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.